सगळ्यांचा आवडता चना चाट आज आपण बनवणार आहोत। वेगवेगळे साहित्य वापरून खूप वेगवेगळ्या प्रकारे केला जातो। आज आपण इथे झटपट होणारा कमीत कमी साहित्यात खूप सुंदर असा चाट बनवणार आहोत। तर सुरुवात करूया। एक वाटीभर काळे चणे मी 4 तास भिजवले होते आणि 3 शिट्ट्या लावून हे कुकरला शिजवून घेतलेले आहेत। त्यानंतर बारीक चिरलेला अर्धी वाटी कांदा, त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्याचे तुकडे करून आपण याच्यामध्ये टाकणार आहोत। त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरतं मीठ टाकूया। लाल तिखट टाकणार आहे मी अर्धा चमचा, तुमच्या आवडीनुसार इथे टाकू शकता तुम्ही। छान असं सगळं मिक्स करून घेऊयात। जे काही पदार्थ आपण टाकलेले आहेत व्यवस्थित मीठ मिरची सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला हवं आहे। सगळे जिन्नस आपले मिक्स करून झालेले आहेत। आता वरून आपण कोथिंबीर टाकूया। 1 चमचा चाट मसाला वरून टाकूया। सगळ्यात शेवटी वरून टाकत आहे मी मिक्स फरसाण, मला आवडतं ते। इथे तुम्हाला आवडत असेल तुमच्या आवडीचं तुम्ही इथे कुठलेही फरसाण वापरू शकता किंवा शेवई साधी वापरू शकता। खूप सुंदर चव येते, बनवायला अगदी सोपं आहे। आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत लिंबू पिळून टाकणार आहोत। खूप अप्रतिम चव येते, नक्की करून पहा। आवडलाच असेल तुम्हाला व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।